हरे कृष्ण. मी स्क्रीन शेअर करते. स्क्रीन दिसते का सर्वांना? श्री कृष्ण. हो माताजी. हो दिसते ना. हो चालेल, आपण चालू करूया आता. आता शेवटचा आपला मंत्र आहे 18वा. आज मला वाटतं हे कमी जण आली आहेत. आपला अजून गणेशोत्सव चालू असल्यामुळे कदाचित वेळ नसेल. तर आता ईशोपनिषद हा 18वा मंत्र पहिला सुरू करण्या अगोदर आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग नमस्कार करूया. त्यांचे आशीर्वाद घेऊन हे अध्ययन सुरू करूया. श्रील प्रभुपादांना सुद्धा दंडवत प्रणाम करून त्यांचे आशीर्वाद घेऊन हे अध्ययन सुरू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिकाकांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. आता आपण चालू करूया हा 18वा मंत्र. एक मिनिट, मला जरासं स्क्रीनवर पार्टिसिपंट्स दिसत नाहीयेत. जरा एकच मिनिट. जरा सनोजा मला इकडे दाखव का हे दिसत नाहीये पार्टिसिपंट्स. स्टॉप शेअर करू. एकच मिनिट, मी स्टॉप शेअर करते. आता इकडे बघ. पण असं यायला पाहिजे खरं.
का नाही दिसत आहे? हे मोठं करा एकदा. मिनिमाइज झालं, मग मॅक्सिमाइज एकदा. आता तुम्ही शेअर करा. विंडो दिसत नाही पार्टिसिपंट्स मला. का नाही दिसत आहे? बरं, एक मिनिट, मी जरा लॉग आउट होते आणि परत लॉग इन होते. हा, जास्त मॅक्सिमाइज. मग इकडे हे करायचं का, हा व्ह्यू? नाही, हा तर एकदम मिनिमाइज झाला. आणि हा मिनिमाइज झाला, हा मॅक्सिमाइज. हा करा एकदा लेफ्ट हा नाही, त्याच्या लेफ्टला. हा करा. हा, आता तुम्ही हे करा, शेअर. आता ते कुठे गेलं? आता पार्टिसिपंट्स कुठे आहे पार्टिसिपंट्स? हे मॅक्झिमाइज. पण ते दिसत नाही ना. हे थोडस हे करा, मिनिमाइज. कुठे? इथे मिनिमाइज. आता दिसतंय? नाही, कुठे दिसतंय? बरं, मी एक मिनिट. जरा लॉग आउट होते आणि लॉग इन होते. हे काय आहे? आता नाही दिसत आहेत ना पार्टिसिपंट्स.